नमस्कार, मी स्वामिनी। आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते। तर आत्ता मी निघालेली आहे चित्रयज्ञासाठी। कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालयाचा आमचा एक उपक्रम असतो आणि तो म्हणजे चित्रयज्ञ। आम्ही साधारण 6:30-7 वाजता सगळेजण चित्रयज्ञाच्या ठिकाणी निघालो। त्या ठिकाणी गेल्यानंतर संपूर्ण चित्रयज्ञाची तयारी असते आणि ती तयारी आमच्या सगळ्या मोठ्या विद्यार्थ्यांनी आधी केली आणि बरोबर 8 वाजता आम्ही चित्रयज्ञाला सुरुवात केली। गणपती बाप्पा त्यानंतर सगळी तयारी झाली आणि पहिल्यांदा आम्ही मस्त सगळ्यांनी चहा घेतला आणि अर्थातच चित्रयज्ञ एकीकडे सुरू झाला होता। या चित्रयज्ञामध्ये बाकीची खूप तयारी असते खरं तर, म्हणजे अगदी छोटे छोटे काही बॅनर्स असतात, ते आम्हाला ठिकठिकाणी लावायचे असतात। या सगळ्या मदतीमध्ये कलातीर्थचे पालक देखील या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्याला आवर्जून उपस्थित राहतात आणि त्यांचा मदतीचा हात देखील आम्हाला कायम असतो। आत्ता आपण आहोत पुण्यामध्ये मंडई गणपती मंदिराच्या बरोबर शेजारी जे समाज मंदिर आहे, तर तिथे आपण आत्ता आहोत। कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालय आयोजित चित्रयज्ञ हा कार्यक्रम इथे आत्ता चालू आहे। तुम्ही मागे बघू शकता, खूप छान सगळेजण खूप वेगवेगळ्या प्रकारची चित्र इकडे काढतायत। चित्रयज्ञ हा उपक्रम म्हणजे सलग 12 तास इकडे येऊन चित्र काढायची असतात आणि हा जो उपक्रम असतो तो पूर्णपणे विनामूल्य असतो आणि सकाळी 8 वाजता हा चित्रयज्ञ सुरू झाला आहे आणि आता संध्याकाळी 8 वाजेपर्यंत हा चित्रयज्ञ सुरू राहणार आहे। त्यानंतर एकीकडे चित्रयज्ञ सुरू होता आणि आम्ही मध्ये पुन्हा एकदा जाऊन ब्रेकफास्ट करून आलो सगळे मोठे विद्यार्थी। अर्थात याही सगळ्या गोष्टी कलातीर्थमध्ये कायमच प्रेमाने केल्या जातात। जेव्हा असे सलग पूर्ण दिवस कार्यक्रम असतात तेव्हा कलातीर्थच्या विद्यार्थ्यांचं कौतुक आणि भरपूर प्रमाणात आग्रहाने खायला प्यायला घालणं हे ताईदादा नेहमीच करतात आणि हे एक प्रकारचं खूप छान असं प्रेमळ नातं आहे आमचं आणि आमच्या विद्यार्थ्यांमध्ये। आमचा मित्रपरिवार देखील तेवढ्याच उत्साहात दरवेळेस आमच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये येतो। या संपूर्ण चित्रयज्ञामध्ये खूप वेगवेगळी प्रकारची चित्र आपल्याला बघता येतात। ही सगळी चित्र आपण आपल्या भारतीय जवानांना पाठवत असतो। संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळाबरोबर ही प्रत्येकाने काढलेली चित्र ही आपल्या सगळ्या जवानांना आपण पाठवतो आणि अर्थात दरवेळेस त्यांच्याकडनं आपल्याला असं उत्तर येतं की त्या सगळ्यांना आपली सगळी चित्र ही नेहमीच आवडतात।
चित्रयज्ञ हा जो आमचा उपक्रम आहे, तर याच्यामध्ये कलातीर्थचे विद्यार्थी, पालक, त्यानंतर आमचा मित्रपरिवार, आमचे नातेवाईक हे जास्त प्रमाणात सहभागी होतातच. पण मला जास्त कौतुक या लोकांचे आहे ते म्हणजे रस्त्यावरती आमचा जेव्हा हा चित्रयज्ञ कार्यक्रम चालू असतो तेव्हा रस्त्यावरती येणारी जाणारी जी लोकं असतात ती अगदी उत्सुकतेने येतात, आम्हाला विचारतात की हा कुठला कार्यक्रम आहे, हे काय चालू आहे, आम्हाला याच्यामध्ये भाग घ्यायचा आहे. तर अशा सगळ्या अर्थात ते आमच्यासाठी रसिकच आहेत, आमच्यासाठी ते प्रेक्षकच आहेत, कारण आम्ही सगळे कलाकार आहोत. म्हणजे काळे कुलकर्णी कुटुंब हे पूर्णपणे आम्ही सगळे कलाकार आहोत. त्यामुळे आम्ही प्रत्येक माणसाकडे रसिक प्रेक्षक म्हणूनच बघतो आणि त्या सगळ्या लोकांचं मला जास्त कौतुक वाटतं, कारण आत्ताच्या काळात या सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणात होणं घ्याव्यात असं मला खूप वाटतं. लहान मुलं खूप छान छान चित्र काढतात, त्यांच्या मनातले जे विचार आहेत ते त्या चित्रातनं ते व्यक्त होत आहेत. आणि अर्थात लहान मुलंच नाही तर या चित्रयज्ञ या उपक्रमामध्ये वयाला अजिबात बंधन नाही आहे. म्हणजे खूप मोठ्या वयाची लोकंसुद्धा इथे येत आहेत आणि खूप छान अशी चित्र काढत आहेत. त्यामुळे खूप छान वाटतं आहे आणि अर्थातच तुम्हाला हा ब्लॉग बघून छान वाटतच असेल. खरं तर आम्ही आत्ता इथे म्हणजे आज हा कार्यक्रम 8 वाजता सुरू झाला आहे, पण आम्ही सकाळी 6:30-7 इथे आहोत. आमचे सगळे कलातीर्थचे विद्यार्थी इथे आहेत. चित्रयज्ञ ही संकल्पना नेमकी काय आहे हे मी आत्ता व्हिडिओमध्ये सांगितलंच, पण अजून डिटेलमध्ये जर तुम्हाला ऐकायचं असेल तर कालच्याच व्हिडिओमध्ये अमोलदादांनी म्हणजेच माझ्या मामानी कलातीर्थ संगीत चित्रकला विद्यालयाचे संचालक श्री अमोल अशोक काळे यांनी आपल्याशी संवाद साधला आहे. चित्रयज्ञ ही कन्सेप्ट नेमकी काय आहे हे देखील ते आपल्याशी बोललेले आहेत. त्यामुळे त्याची लिंक मी आय बटनमध्ये किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यामुळे तो व्हिडिओ देखील नक्की बघा. त्याचबरोबर इकडे आमचे काही सिनियर विद्यार्थी मी आत्ता म्हणले तसं भारत मातेचं एक मोठं चित्र करतायत. हे चित्र काय आहे, या चित्राची साईज काय आहे याचा डिटेल व्हिडिओ उद्या येणार आहे चॅनलवरती. त्यामुळे स्वामिनी व्लॉग्स या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चित्रयज्ञमध्ये वयाचं अजिबात बंधन नसतं. ती 3 वर्षाची आहे. वयवर्ष 3 पासनं ते अगदी 70-80 वयापर्यंत सगळेजण या चित्रयज्ञमध्ये सहभागी होऊ शकतात. कलातीर्थच्या कार्यक्रमांचं हेच वैशिष्ट्य आहे की इथे कुठेही वयाला बंधन नसतं. खूप छान प्रत्येकजण वेगवेगळी चित्र काढतात. प्रत्येकाच्या मनातले खूप छान असे विचार या चित्रांच्या माध्यमातून आपल्याला लक्षात येतात. पुन्हा एकदा मध्येच आमचा एक टी ब्रेक झाला सगळ्यांचा. सलग 12 तास चित्र काढायची असतात चित्रयज्ञमध्ये. बाकीचे सगळे लोक येऊन चित्र काढतच असतात, पण आमचे काही सिनियर विद्यार्थी हे कंटिन्यूस चित्र काढत राहतात, जेणेकरून या चित्रयज्ञामध्ये कुठेही खंड पडू नये. थोडा थोडा वेळ पुढे जात असतो आणि खरंच संपूर्ण दिवसात लक्षात येत नाही की 12 तास संपले देखील असं आम्हाला सगळ्यांना नेहमी वाटतं. पण खूप छान असा हा चित्रयज्ञ उपक्रम दरवर्षी खूप छान पद्धतीने संपन्न होतो आणि तसाच याही वर्षी तो झाला. त्याचबरोबर आपल्या कलातीर्थचे विद्यार्थी म्हणजे जे ड्रॉइंगला येत नाहीत ते देखील चित्रयज्ञामध्ये आवर्जून चित्र काढतात. आत्ता अनघाला तुम्ही बघत असाल की ती आवर्जून इकडे चित्र काढतीये. हे देखील अजून एक आपल्या कलातीर्थचं वैशिष्ट्य आहे की जरी तुम्ही ती कला शिकत नसलात तरी देखील जो आपला कार्यक्रम असतो, जो आपला उपक्रम असतो त्याच्यामध्ये प्रत्येकाने सहभागी व्हायचं. अनघा फाटक ही आपली तबल्याची विद्यार्थिनी आहे. त्याचबरोबर कलातीर्थ भजनी मंडळाच्या काही विद्यार्थिनी देखील आवर्जून या चित्रयज्ञामध्ये सहभागी झाल्या होत्या. त्यामुळे मला अजून यावेळेस खूप छान वाटलं. त्यानंतर कोणी ना कोणीतरी हा असा अनोखा उपक्रम बघून आमच्यापाशी येतं आणि आम्हाला म्हणतं या सगळ्यांना काहीतरी आम्हाला एक छोटासा खाऊ द्यायचा आहे. तसंच याही वेळेस एका काकांनी सगळ्यांना चॉकलेटचा खाऊ दिला आणि अर्थात तो मी सगळ्यांना देत होते. या काकांनी दिलाय बरं का सगळ्यांना.
अगदी शेवटी मी देखील चित्र काढायला बसते. काही ना काहीतरी एक थोडंसं जे काही त्यावेळेस सुचेल ते मी देखील चित्र काढते आणि या चित्रयज्ञामध्ये माझा देखील एक छोटासा खारीचा वाटा असतो. तो आय होप की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि स्वामिनी व्लॉग्स या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. टिल देन, बाय बाय.